नमस्कार मित्रांनो, अनेक व्यक्तींना वारंवार उचक्या लागत असतात. जर उचकी तुम्हाला लागली तर घरगुती उपाय करून ह्या उचक्या लगेच दूर करता येतात. या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आपण पहिला उपाय समजून घेऊया. लिंबाच्या रसात काळे मीठ आणि मध घालून त्याचे सेवन केले असता उचकी येणे थांबते. त्यानंतर दुसरा उपाय आहे लवंग चूर्ण मधात घालून सेवन केल्याने सुद्धा उचकी बंद होते. त्यानंतर तिसरा उपाय आहे 1 चमचा कांद्याचा रस मधासह घ्यावा, याने सुद्धा उचकी येणे बंद होते. वाळलेली काळी मिरी चावून खावी, त्यावर मधाचे चाटण घ्यावे, याने सुद्धा उचकी येणे बंद होते. त्यानंतर पाचवा उपाय आहे लिंबू पाणीमध्ये 2 चमचे मध टाकल्यास उचक्या थांबतात, म्हणजे तो पाणी घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर 6वा उपाय आहे रात्री झोपण्याआधी आल्याचा रस मधात मिसळून घ्यावा, याने सुद्धा उचकी येणे बंद होईल. त्यानंतर 7वा उपाय आहे लिंबू पाण्यात आल्याचा रस टाकून घ्यावा, याने सुद्धा पूर्णपणे उचकी येणे थांबेल. 8वा उपाय आहे आल्याच्या रसात 2 रत्ती लवंगाचे चूर्ण आणि थोडेसे सेंधा मीठ घालून सेवन करावे, याने सुद्धा उचकी येणे थांबेल. 9वा उपाय आहे रात्री झोपण्याआधी 1 चमचा त्रिफळा चूर्ण गरम पाण्याबरोबर प्यावे. त्यानंतर साली काढलेल्या आल्यांचा छोटा तुकडा दाढेत धरून हळूवार चघळावा, याने सुद्धा उचकी येणे बंद होईल. 10वा उपाय आहे आल्याचे 2-3 तोडे रसात मिश्र कालून घ्यावे, याने सुद्धा पूर्णपणे उचकी येणे थांबते. मित्रांनो, अशा पद्धतीने हे घरगुती उपाय करू शकता. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.